सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी बारामती पोटनिवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरला। त्याआधी बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा मेळावा झाला। या मेळाव्यासाठी सुनेत्रा पवार, जय पवार, पार्थ पवार, सुनील तटकरे, आदित्य तटकरे, दिलीप वळसे पाटील, नरहरी झिरवळ, दत्तात्रय भरणे, बाबासाहेब पाटील, संजय बनसोडे, चेतन तुपे, सना मलिक, सरोज अहिरे, अनिकेत तटकरे, अंकिता पाटील, अनिल पाटील, धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे, उमेश पाटीलसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री आणि भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते। करण्याआधी बारामतीमध्ये झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यात सुनेत्रा पवार यांनी भाषण केलं। यावेळी सुनेत्रा पवार भावूक झाल्या। 2 महिन्यांआधी अजितदादांना गमावलं। अजितदादा आपल्यात नाहीत असं आजही वाटत नाही। मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की बारामतीची पोटनिवडणूक होईल। अजितदादांनी शेवटचा श्वासही बारामतीत घेतलाय असं सुनेत्रा पवार म्हणाल्या। बारामतीकरांकडे बघूनच मला धीर आलाय असंही सुनेत्रा पवार यांनी म्हटलंय। बारामतीच्या प्रत्येक वास्तूला अजितदादांचा स्पर्श आहे। बारामतीची प्रतिष्ठा जराही कमी होऊ देणार नाही। अजितदादांनी मताधिक्याचे विक्रम मोडून काढलेत। ही निवडणूक नाही, अजितदादांना श्रद्धांजली वाहण्याची संधी आहे असंही सुनेत्रा पवार म्हणाल्या। अजितदादा शब्दाला जागणारे नेते होते। अजितदादांसाठी बारामती आईसारखी होती। बारामतीचा विकास पूर्वीसारखा वेगाने होईल। नवीन प्रकल्प गुंतवणुकीसाठी मी प्रयत्न करेन असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं। बारामतीमधील प्रत्येक नागरिक माझ्या कुटुंबातील सदस्य आहे। मी तुम्हाला कधीही वाऱ्यावर सोडणार नाही। ही निवडणूक ही माझी नसून बारामतीकरांची आहे आणि बारामतीकरांचं अजितदादांवर किती प्रेम आहे हे सांगायला नको। बारामतीकरांनी ही निवडणूक आपल्या हातात घेतली आहे। आजपर्यंत तुम्ही अजितदादांना साथ दिली त्यापेक्षाही काकणभर मला जास्त साथ द्याल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे।